शिऱ्यामधला मनुक एकाने खाल्लं, शिऱ्यातला गोडवा एकाने खाल्ला, पण साईडला जो रवा राहिलेला असतो त्या रव्यालाही महत्व असतं आणि तो रवा बनण्याचा इथं मी प्रयत्न करत आहे. मित्रहो, निसर्गाच्या नीतीप्रमाणे जन्माला यायचं, विठभर पोटासाठी वणवण करायचं आणि एक दिवस मातीत मिसळून जायचं. मग तो माणूस असो, साधू असो, संत असो की गाढव असो, पोटासाठी धडपडणारच. हजारो ज्वारीचे कणीस उत्पन्न करण्यासाठी एखाद्या ज्वारीच्या दाण्याला स्वतःला जमिनीमध्ये गाडून घ्यावं लागतं. तशी स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेणारी वेडी माणसं किती शाणी असतात आणि थोर पुरुषांच्या रांगेमध्ये जाऊन बसतात. अशाच आयुष्याच्या वाटेवरती चालत असताना त्या बहुजन समाजाला शिक्षणाची गंगा प्रसार करणाऱ्या तथागत गौतम बुद्धांना या जीवनाचा, या शिक्षणाचा अर्थ समजला होता का? ज्याच्या वेळी माझ्या समाजाला अशा पद्धतीची प्रश्न पडतील त्यावेळी त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हा मला होय असंच द्यावी लागतील. याचं कारण असं, ज्या सम्राट अशोकानं या देशामध्ये बुद्ध धर्माचा प्रसार केला त्यांच्या शांतीमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हा आम्हाला मिळतं. ज्या माता रमाईच्या वेळेपर्यंत, मी शॉर्टकट घेत आहे, ज्या माता रमाईच्या वेळेपर्यंत जी मानसिकता आमच्यामध्ये निर्माण झाली, जी भावना आमच्यामध्ये निर्माण झाली, त्या भावनेला अर्थ देणारा एकमेव माणूस कोणी असेल तर सम्राट अशोक, ज्याने आयुष्याच्या माध्यमातून या देशामध्ये बौद्ध धर्म प्रसार करण्याचा मोठा प्रयत्न केला. ज्या संत बसवेश्वरांनी या देशामध्ये समता नसावी यासाठी जातीभेद व्यवस्था दूर करून आंतरजातीय विवाह या देशामध्ये घडवून आणले आणि त्याचंच फळ या देशातील स्त्रियांना सुद्धा समानतेचा हक्क देण्याचं काम बसवेश्वरांनी केलं. 16 वर्षे हातामध्ये न जपणारी तलवार घेऊन सह्याद्रीच्या दडा कपड्यात तडाख्याचा झूम देणारे युवक, जातीपातीची बंधने झुगारून मावळ्यांच्या शिसोरीमध्ये हात घालून माणुसकीचा वसा जपणारा एकमेव राजा, या देशातील रयत रयतीची माणसं, माणसांची मनं, माणसांच्या मनावरती अधिराज्य मिळवणारा एकमेव राजा, दलितांचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम करणाऱ्या त्या मातेला प्रथमतः वंदन करून पुढच्या व्यवस्थेला परिवर्तनवादी विचार चळवळ करणाऱ्या छत्रपती शिवरायांना स्मरण करणं गरजेचं वाटतं. त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये संत तुकारामांचा विषय घेतला. संत तुकारामांच्या माध्यमातून या समाजाला, बहुजन समाजाला खऱ्या अर्थाने परिवर्तनाचा विचार चळवळ निर्माण करून इथल्या स्त्रियांना मनुवादी लोकांच्या डोक्यातून बाहेर काढण्याचं काम ज्या संत तुकारामांनी केलं त्यांना सुद्धा मानाचा वंदन देणं काळाची गरज वाटते. ज्या सावित्रीबाई फुलेंचा आपण विचार करतो त्याच वेळी महात्मा फुलेंचा विचार करणं गरजेचं वाटतं. ज्या महात्मा फुलेनं आपल्या पत्नीला प्रथमतः शिक्षण दिलं, शिक्षणच फक्त दिलं नाही तर समाजासाठी नेटानं उभा केलं आणि नेटानंच उभा केलं नाही तर आमच्या आज बसलेल्या स्त्रियांना समानतेची वागणूक, समानतेचं शिक्षण देण्याची भूमिका त्या मातेने केली. त्या सावित्रीबाई फुलेला वंदन करणं मला गरजेचं वाटतं. या सगळ्या व्यवस्थेच्या परिवर्तन जात असताना त्या छत्रपती शाहूंनी निपाणी परिसराला शिक्षणाची द्वारे खुले करून दिली. त्या शाहूंना वंदन करतो आणि मग माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाकडे वळतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाबद्दल बोलण्यासाठी तुम्हाला सर्वांनाच बाबासाहेब माहीत आहे आणि बाबासाहेब आमच्या रक्तामध्ये आहे आणि रक्तातला बाबासाहेब पेटवणंच काळाची गरज आहे. त्या रक्तातल्या बाबासाहेबाला साथ देणारी एकमेव महिला कोणी असेल ती होती माता रमाई आणि म्हणून रमाईच्या विषयाकडे जाणं मला गरजेचं वाटतं. ज्या रमाईनं ज्या कवळ्या वयामध्ये आज आमच्या मुली काय करत आहेत, कवळ्या वयामध्ये आमच्या मुलींची अवस्था आज पाहिली, आईयाकडे इच्छा गये ना इकडे ना तिकडे निम्मेकेस न्हाव्याकडे, अशी अवस्था आमच्या मुलींची, बहुजन समाजातल्या मुलींची झालेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. पण एकीकडे याच देशामध्ये रडणाऱ्या, याच देशामध्ये IPS अधिकारी होणाऱ्या सुद्धा महिला आमच्याच आहेत, याचाही सार्थ अभिमान वाटतो. या सर्वांचं श्रेय कुणाला जातं तर या माता रमाईला जातं. याचं कारण असं, ज्या बाबासाहेबांनी संविधान घडवलं त्या संविधानामध्ये जो हक्क दिला त्या हक्कामुळे माझ्या माता बहिणी आज माझ्या समोर बसलेल्या आहेत. हा सर्वात मोठा विजय या माता रमाईचा आहे हे म्हणायचं छातीठोकपणे सांगणं गरजेचं वाटतं. रमाबाईचा जर आम्ही विचार केला, वयाच्या 9व्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांचं लग्न झालं. वयाच्या 9व्या वर्षी ज्यावेळी लग्न होतं त्यावेळीची काळ आणि परिस्थिती आपण लक्षात घेतली तर अतिशय कमी वयामध्ये हे लग्न झालं होतं आणि त्यावेळी अतिशय कमी वयामध्ये संस्काराचा भार या माता रमाईवर पडलेला तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतो. माता रमाईचं जे घरपण होतं ते अतिशय भक्तिमय होतं. विठ्ठल भक्तीमध्ये रमणारी ही माणसं होती आणि ते मालोजीरायांना माहीत होतं आणि मालोजीने त्यांना हाक दिली आणि बाबासाहेबांचं लग्न त्यावेळी झालं होतं. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न माता रमाई सोबत झालं त्यावेळेचा जो काळ आणि परिस्थिती बघितली तर बाबासाहेब शिक्षणामध्ये गुंग होते आणि बाबासाहेबांचं शिक्षण चालू होतं आणि घरामध्ये शिक्षणाचं वातावरण आणि याच्यामध्ये ही पोरकी बाई कशी काय ऍडजस्ट व्हायची. आज 18 वर्षाच्या मुलीला सुद्धा किंवा डिग्री झालेल्या मुलीला सुद्धा
समोरच्या माणसाला किंवा सासू संगत कसं बोलायचं, सासऱ्या संगत कसं बोलायचं, दिरा संगत कसं बोलायचं, समाजामध्ये कसं वागायचं याचं भान राहिलेलं नाही. पण त्या कोळ्या वयामध्ये या